अंधारे. मी कार्तिकी कardile. मी नटराज कुंडल ड्रीम्स अकॅडमी ऑफ फिल्म इन्स्टिट्यूट येथे काही दिवसापासून डान्स कोर्स करीत आहे. आम्हाला येथे अश्विनी मॅडम खूप चांगल्या प्रकारे आणि प्रॉपर शिकवतात. मला पहिले डान्स शिकण्याबद्दल, डान्सच्या बेसिकबद्दल काहीच माहीत नव्हते. आज मी एवढं काही शिकले आहे की ऑडिओ गाणं ऐकून स्वतःचा बऱ्यापैकी डान्स सेट करू शकते, नवनवीन स्टंट करू शकते आणि अजूनही मला डान्सबद्दल खूप काही शिकायचे आहे. त्यामुळे माझा डान्स क्लास अजूनही चालू आहे आणि तो मी इथून पुढेही चालू ठेवणार. मॅडम शिकवतानाचा डान्स आम्ही कसं करू शकतो ते तुम्ही अवश्य पहा. तो आम्ही तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे. गौरी पुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुक्तामार्थसिद्धये. गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. हे गणराय तेरे बिना मैं आदि स्तुताय कहाँ चला मैं. आकार लेने लगा ख्वाब मेरा, साकार होते रुका ख्वाब मेरा. पाय बेंड करायचे. ओके, पाय बेंड. आता काय करायचं तुम्हाला, हात खाली घेतले, हा पाय वरती, देन पाय जागेवर पोझिशन, नंतर हा पाय वरती. ओके, देन पोझिशन घेतली, 1 2 3 and 4. आता तुम्हाला हाताची पोझिशन करायची. हाताच्या पोझिशनला काय करणार तुम्ही, अलग पद्म, अलग पद्म. हे तुमच्या हाताची पोझिशन असणार आणि हात वळवायचा. 1 2 3 and 4. ओके, या 1 हात इकडे असतात, 1 देन 2 3 and 4. ओके, आता हा पाय वरती आणि पोझिशन. ओके, 1 2 3 4. Repeat. 1 2 3 4. Okay? कळलं? 1 2 3 4. 1 2 3 and 4. Okay? Next. आता नेक्स्ट तुम्हाला रिपीट पोझिशन घेतली, पोझिशन. आता तुम्हाला काय करायचं, तर अलग पद्म. ओके, अलग पद्म, पण एक हात वरती आणि एक हात खाली, एक हात काढा ओढून घ्यायचा. ओके, हात खाली येईल. 1 पोझिशन, पाय अशी पाय पाहिजे. 1 पोझिशन. आता काय सांगितले आपण, पुढची कुठली आहे, अलग पद्म. अलग पद्म, अलग पद्म पाहिजे. कशी, हात वर, इकडचा हात वर, डावा हात वरती आणि हा हात वरून खाली. समोर दिसतंय, खाली दिसतंय. 1 देन पोझिशन 2, देन इकडचा हात वर उजवा, डावा हात खाली, 2. ओके, रिपीट. 1 पोझिशन 2. ओके, पोझिशन 1 पोझिशन 2. ओके, आता 1 पोझिशन केल्यानंतर हा पाय तुम्हाला असा वरती करायचा, बेंड इकडे करायचा. ओके, 1 देन 2 3 4 5 6 7. कळतंय? 1 2 3 4. आता जम्प करायची. पोझिशन 1 10 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6. मेरे अधूरे कारनां सनी निदाता कर दे तू पूरे आज सानी दा पानी दा
काय करायचं तर हात फेकायचे तुम्हाला असे फेकले तर आपण मुलाला उधळतो ओके 3 1 2 and 3 आता तुम्हाला पुढे जायचं ओके जंप करायचे 1 2 आणि देन दोन काढले पुढे 3 ओके हात पळायचा जंप हा पाय वरती आणि इकडे जंप असे 1 2 and 3 okay repeat 5 6 7 8 1 2 आता परवा आहे क्या सॉन्ग बोलूया ओके परवा आहे क्या आता परवा है क्या इसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है ओके आता तुम्हाला हात समोर करायचा आहे असा हात इथून समोर हा हात समोर न्यायचा असा ओके आणि तुम्हाला हे असे डिपिंग करायचे आता तुम्हाला मागे जायचंय हात पुढे आणि बॉडी मागे ओके 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 ओके आता इथे हा हँड करते हा पुढे वर जॉईन करायचं आणि वर टाकायचं फक्त टाकायचं नेक्स्ट सेशन चेंज 1 2 ऐसा परिणाम 1 2 3 1 2 टाकले ना बॉडी इकडे बॉडी इकडे घ्यायची इकडे आणि हा म्हणून आणि आता काय करायचं तुम्हाला राऊंड घ्यायचं पहिले तुमची बॉडी फिरणार then तुमचा चेहरा मग तुमचा चेहरा येणार आणि मग तुम्ही आणि बघून घ्या 1 2 3 4 ओके 1 2 3 4 या रेडी 1 2 आता याला डिपिंग करायची 1 2 3 4 ओके प्रॉपर 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 परवाही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे आता अंदर घेतलं हा तसे लांब वरती ओके आणि तुला असं थोडं खाली जाऊन बरोबर टेकवायचं आणि तू येऊन बसून पोझिशन ओके Good. 1 2 and 3 जमेल ना पुन्हा सरळ टेको टेको आणि थोडं पुढे बस करता साया तेरा हे देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश
आमचा डान्स। जर तुम्हाला डान्स करण्याची इच्छा असेल तर मी म्हणते इकडे तिकडे डान्स क्लास जॉईन करून वेळ वाया घालवण्यापेक्षा नटराज कुंड ड्रीम्स अकॅडमी ऑफ फिल्म इन्स्टिट्यूट येथे आजच डान्स क्लास जॉईन करा, कारण येथे प्रॉपर शिकवतात।